तर अमेडिया एंटरप्राइजेसची बॅलन्स शीट ही झी24 तासच्या हाती लागलेली आहे। कंपनीचं भाग भांडवल 2,57,568 रुपये आहे, तर भांडवल 2,50,03 कोटींचा व्यवहार कसा करण्यात आला असा सवाल विचारण्यात आलेला आहे। 31 मार्च 2025 पर्यंत कंपनीला 708 रुपये तोटा होता। 2025 मध्ये कंपनी तोट्यात तरी व्यवहार कसा असाही सवाल उपस्थित होतोय। खरी कंपनी पार्थ पवारांची की दिग्विजय पाटलांची हाही प्रश्न उपस्थित झालाय। प्रकरणात दिग्विजय पाटील बळीचा बकरा तर बनले नाहीत ना, अशी देखील चर्चा सुरू आहे। नावापुरतीच दिग्विजय पाटलांच्या नावावर कंपनी आहे का, अशी देखील चर्चा सध्या सुरू आहे। तर कंपनीचं भाग भांडवल हे केवळ 2.5 लाख रुपये आहे। तर 2.5 लाख रुपये केवळ भाग भांडवल असताना कंपनीकडून 300 कोटींचा व्यवहार कसा करण्यात आला असा सवाल या निमित्ताने उपस्थित केला जातो।